आमदार निलेश राणे यांच्या रूपान नाट्यगृहाक देवच पावलो ह्या कलाकारांक आता लवकरच हक्काचो रंगमंच मिळतलो। चला बघूया कुडाळातलो ह्यो खास रिपोर्ट। कुडाळातल्या मच्छिंद्रनाथ नाट्यगृहाक आमदार निलेश राणेंनी 13 कोटीचो निधी मंजूर केला। पहिल्या पावटीक 10 कोटी नंतर 3 कोटी खर्च होतले होते। नाटककर्मी ह्या बातमीमुळे सुखावल्यात। खरा तर आमदारांनी सार्वजनिक बांधकाम अभियंत्यांका सगळा काम नाटककर्मींका कसा व्हाया तसा करा अशी तंबीज दिली। आमदारांच्या भूमिकेचं स्वागत त्यांनी केल्याने। नमस्कार। कुडाळ ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची सांस्कृतिक राजधानी म्हटली जाता आणि या कुडाळमध्ये मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळींच्या नावान एक सुसज्ज नाट्यगृह होता। त्या नाट्यगृहाचा काम मधल्या काळात गेली 4 वर्षा निधी अभावी बंद होता, परंतु कुडाळचे आत्ताचे आमदार निलेश राणे साहेब यांनी ह्या नाट्यगृहासाठी 13.5 कोटी मंजूर करून आणलेले असत। या नाट्यगृहातले जे काही त्रुटी होते ते त्रुटीबाबतही राणे साहेबांनी गेल्या 4 दिवसापूर्वी हयच या जागेवर येऊन सगळ्या अधिकाऱ्यांना बोलावून सगळे परिस्थिती समजून घेतली आणि ते जे त्रुटी असत ते दूर करण्यासंदर्भात सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिलेले असत। त्यामुळे येत्या 8-9 महिन्यात कुडाळ या ठिकाणी मच्छिंद्र कांबळींच्या नावान ह्या अतिशय सुसज्ज असा नाट्यगृह उभा राहिलेला दिसतला आणि कुडाळवासियांची अनेक वर्षापासूनची जी मागणी होती ती या निमित्तान पुरी होतली। या मातीतून अनेक कलाकार जन्मा केले, अनेक कलाकारांनी मुंबईत जाऊन आपला नाव कमावला। तो या